हॅलो एव्हरीवन, कसे आहात? काळजी घेताय ना? तर आजपासून आपण 11वी फिजिक्सचा पहिला चॅप्टर स्टार्ट करतोय, ज्याचं नाव आहे युनिट्स अँड मेजरमेंट. खूप सोपा चॅप्टर आहे, आपल्या डेली लाईफशी निगडीत आहे. जसं की आपण रोज काही ना काही वस्तू विकत आणतो, पण त्या विकत आणत असताना आपण त्या मोजून, तोलून, मापून आणत असतो. तर या सर्व मोजमापाचा जो काही अभ्यास आहे किंवा जो काही स्टडी आहे तो आपण या चॅप्टरमध्ये करणार आहोत, ज्याचं नाव आहे युनिट्स अँड मेजरमेंट. आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण काय काय पाहणार आहोत ते बघा. आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण पहिला पॉईंट पाहणार आहोत, व्हॉट इज फिजिकल क्वांटिटी. सेकंड वन, व्हॉट इज ॲक्च्युअली युनिट. देन टाइप्स ऑफ फिजिकल क्वांटिटी. नेक्स्ट, व्हॉट इज सिस्टीम ऑफ युनिट अँड द टाइप्स ऑफ सिस्टीम ऑफ युनिट. खूप सोपा चॅप्टर आहे, खूप व्यवस्थित लक्ष द्या आणि तुम्हाला सर्व काही या व्हिडिओ लेक्चरमध्ये इझी होईल. सो आपण स्टार्ट करतोय युनिट्स अँड मेजरमेंटचं पहिलं व्हिडिओ लेक्चर. ओके, सो आपण पहिल्यांदा पाहतोय की व्हॉट इज फिजिकल क्वांटिटीज. जसं की मी सुरुवातीलाच म्हटलं की हा चॅप्टर आपल्या डेली लाईफशी खूप रिलेटेड आहे. तो कसा रिलेटेड आहे? आपण मार्केटमधून किंवा इतर ठिकाणाहून आपण प्रत्येक वस्तू विकत आणतो, पण ती विकत कशी आणतो की आपण काहीतरी मोजमाप करून, काहीतरी तोलून, मोपून आणि मोजून आणतो. मग याच सर्व मोजमापाचा जो स्टडी आहे तो आपण इथून पुढे स्टार्ट करतोय, ज्याचा पहिला पॉईंट आपण स्टार्ट करतोय फिजिकल क्वांटिटीज. सो वही आणि पेन काढा आणि नोट्स तयार करा. तर स्टार्ट. व्हॉट इज फिजिकल क्वांटिटी? खूप इझी आहे बघा. फिजिकल क्वांटिटी म्हणजे काय की अशा सर्व वस्तू ज्या आपण मोजू शकतो, त्या मोजू शकणाऱ्या सर्व वस्तूंना आपण म्हणणार आहे फिजिकल क्वांटिटीज. मोजू शकता येणाऱ्या सर्व वस्तूंना आपण म्हणणार आहे फिजिकल क्वांटिटीज. मग या फिजिकल क्वांटिटीज डेफिनेशन काय आहे बघा. द क्वांटिटीज which can be measured. The quantities which can be measured by using any instrument. That quantities is called physical quantities. Definition परत आहे का? काय मी म्हटलं? The quantities which can be measured. ज्या फिजिकल क्वांटिटीज आपण मोजू शकतो, ज्या पण वस्तू आपण मोजू शकतो, त्या सर्व वस्तूंना आपण म्हणणार आहे फिजिकल क्वांटिटीज. द क्वांटिटीज विच कॅन बी मेजर्ड बाय युझिंग एनी इन्स्ट्रुमेंट, दॅट क्वांटिटीज इज कॉल्ड फिजिकल क्वांटिटीज. मग आपण काय काय मोजू शकतो? एक्झाम्पलमध्ये फर्स्ट काय मोजू शकतो आपण? एखाद्या वस्तूची आपण लेंथ मोजू शकतो. लेंथ कशी मोजू शकतो आपण? सपोज दॅट आपण एक्झाम घेतलं, आपण काय सांगू शकतो? आपण 5 सेंटीमीटर किंवा 10 किलोमीटर. ओके, या अशा पद्धतीने आपण काय मोजू शकतो? लेंथ मोजू शकतो. दुसरं काय मोजू शकतो आपण? मास कसं मोजू शकतो आपण? इन किलोग्रॅम किंवा ग्रॅम. काय घेऊ शकतो आपण? 5 किलोग्रॅम किंवा 10 किलोग्रॅम. इजंट इट? ओके, किंवा आपण एखाद्या गोष्टीचं टेम्परेचर मोजू शकतो. आता नाही का या कोरोनाच्या या सगळ्या फील्डमध्ये आपण नाही का तो थर्मोमीटर सर्वांच्या पुढं धरला जातो आणि त्या ह्याच्यातनं आपल्या बॉडीचं काय मोजलं जातं? टेम्परेचर. किंवा आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा आता सिस्टीम आहे, आपण घर बसल्या आपल्या आसपासच्या वातावरणातलं काय मोजू शकतो? टेम्परेचर आपण किती घेऊ शकतो बा? 20 डिग्री सेल्सिअस. बरोबर. म्हणजेच काय की या ज्या सगळ्या गोष्टी आपण मोजू शकतो त्या सर्वांना आपण म्हणणार आहे फिजिकल क्वांटिटीज. द क्वांटिटीज विच कॅन बी मेजर्ड बाय युझिंग एनी इन्स्ट्रुमेंट इज कॉल्ड फिजिकल क्वांटिटीज. मग या फिजिकल क्वांटिटीचा फॉर्म्युला काय आहे तो बघा. फिजिकल क्वांटिटीचा फॉर्म्युला आहे, द फॉर्म्युला फॉर फिजिकल क्वांटिटी इज बघा. फिजिकल क्वांटिटीज, PQ म्हणजेच काय? फिजिकल क्वांटिटीज इज इक्वल टू N इंटू U. ओके, N इंटू U. मग पैकी N म्हणजे काय? N म्हणजे न्यूमेरिकल नंबर आणि U म्हणजे काय? युनिट. ओके, आता काय आहे बघा, हे खूप सोपं आहे. आत्ताच आपण पाहिलं N म्हणजे न्यूमेरिकल नंबर आणि U म्हणजे युनिट. आत्ताच काय पाहिलं आपण बघा,
लेंथ कशी लिहिली आपण, लेंथ 5 सेंटीमीटर. मग त्यातला 5 म्हणजे काय आहे आपला न्यूमेरिकल नंबर, आणि सेंटीमीटर हे काय झालं आपलं त्या लेंथचं काय झालं युनिट. नेक्स्ट आपण घेतलं मास, कसं मोजलं आपण 10 किलोग्रॅम. 10 हे त्याचं काय झालं न्यूमेरिकल नंबर, आणि किलोग्रॅम हे त्याचं काय झालं युनिट. पण इथं एक लक्षात ठेवा की जशी फिजिकल क्वांटिटी बदलते त्याचसोबत त्याचं युनिट पण काय होतंय हो बदलतंय, बरोबर आहे. म्हणजे आपण एखादी सॉलिड गोष्ट लिटरमध्ये आणू शकत नाही. सपोज दॅट आपण एखादं लिक्विड घेतलं, समजा मी पेट्रोल घेतलं. पेट्रोल आपण कसं म्हणू शकतो 5 लिटर. नीट लक्ष द्या, न्यूमेरिकल व्हॅल्यू आहे पण युनिट काय होतंय त्याचं चेंज, बरोबर आहे ना. म्हणजे सॉलिडसाठी वेगळी युनिट्स आहेत, लिक्विडसाठी वेगळी युनिट्स आहेत. मग युनिटचा आपल्याला उपयोग पण या गोष्टीसाठी होऊ शकतो की युनिटवरनं आपल्याला कळू शकतं की ती वस्तू काय आहे, सॉलिड आहे की लिक्विड आहे. हा पण आपला एक युनिटचा आपण उपयोग करू शकतो. ओके, सो कळलं फिजिकल क्वांटिटीज म्हणजे काय, ज्या पण वस्तू आपण मोजू शकतो त्याला आपण म्हणतो फिजिकल क्वांटिटीज. द क्वांटिटीज विच कॅन बी मेजर्ड बाय युझिंग एनी इन्स्ट्रुमेंट इज कॉल्ड फिजिकल क्वांटिटी. आणि त्या फिजिकल क्वांटिटीचा फॉर्म्युला आहे n इंटू यू, वेअर n स्टँड फॉर न्यूमेरिकल नंबर अँड यू स्टँड फॉर युनिट. आपण एक्झाम्पल पण अजून एक एक्झाम्पल पाहू शकतो आपण, इंडियन करन्सी किंवा इंडियन रुपीज. इंडियन करन्सी काय म्हणतो आपण 100 रुपीज किंवा 1000 रुपीज. म्हणजे 100 हा त्याचा काय झाला न्यूमेरिकल नंबर, आणि RS किंवा रुपीज त्याचं काय झालं आपलं युनिट. ओके, सो मनीचं युनिट आपण काय घेऊ शकतो इन इंडियन, काही अमेरिकेत वगैरे डॉलर्स वगैरे आहेत. ओके ठीक आहे, पण ते काय झालं युनिट. ओके, सो व्यवस्थित पुढं लक्ष द्या. मग आपण म्हटलं नाव, मग युनिट म्हणजे काय बघा. आता तर आपण पाहिलं फिजिकल क्वांटिटी, मग आता त्यात इन डिटेल युनिट म्हणजे काय नीट लक्ष द्या. फिजिकल क्वांटिटी काय सांगितलं आपण, ज्या वस्तू आपण मोजू शकतो. कशा मोजल्या आपण, लेंथ 5 सेंटीमीटर. ओके, आता पुढं लक्ष द्या काय सांगितलं मी, लेंथ 5 सेंटीमीटर. ओके, एनी हाव, किंवा 5 मीटर घेऊ शकतो आपण, किंवा 10 किलोमीटर घेऊ शकतो. आपण आत्ताच घेतलं पेट्रोल. पेट्रोल काय सांगितलं आपण 10 लिटर. तसंच मिल्क पण म्हणू शकतो आपण 5 लिटर, बरोबर. म्हणजे बघा युनिट म्हणजे काय, युनिट म्हणजे हा जो रेफरन्स आहे, एखादी वस्तू आपण कोणत्या रेफरन्समध्ये मोजतोय. म्हणजे सॉलिड, सर्व सॉलिड वस्तू आपण, सर्व सॉलिड आपण कशात मोजू शकतो, सॉलिडसाठीचा रेफरन्स आपण काय काय वापरू शकतो, एक तर ग्रॅम, दुसरा किलोग्रॅम. ओके, लिक्विडसाठी काय वापरू शकतो आपण, लिक्विडसाठी आपण वापरू शकतो मिलीलिटर किंवा लिटर. मग हा जो रेफरन्स आहे, हा जो रेफरन्स आहे, किंवा सपोज दॅट आपण मास घेतलं 1 किलोग्रॅम, हा जो रेफरन्स आहे त्या रेफरन्सला आपण काय म्हणणार आहे युनिट. सो युनिटची डेफिनेशन आपण काय सांगतोय बघा, युनिटची डेफिनेशन आपण सांगणार आहे द रेफरन्स स्टँडर्ड used for measurement of physical quantity. The reference standard used for measurement of physical quantity, that reference is called a unit. Okay, that reference is called a unit. आत्ताच आपण जसं म्हटलं की 5 लिटर हे काय झालं आपलं त्यासाठीचं युनिट, आणि 5 इज द न्यूमेरिकल नंबर. 10 किलोग्रॅम हा त्यासाठी काय झालं युनिट, आणि 10 काय झालं त्याचा न्यूमेरिकल नंबर. ओके, सो आपण पुढं फॉरवर्ड जातोय. आतापर्यंत आपण दोनच गोष्टी पाहिल्या, एक तर फिजिकल क्वांटिटी, ज्या अशा सगळ्या वस्तू ज्या आपण मोजू शकतो ती झाली फिजिकल क्वांटिटी, आणि युनिट त्याच्या मागचा जो रेफरन्स आहे त्या रेफरन्सला आपण म्हणणार आहे युनिट. मग आता इथून पुढे आपण पाहणार आहोत. ओके, सो आता आपण पुढचा पॉईंट पाहतोय की टाइप्स ऑफ फिजिकल क्वांटिटीज. फिजिकल क्वांटिटीचे टाइप्स कोणकोणते आहेत. सो आता सुरुवातीलाच एक लक्षात ठेवा, फिजिकल क्वांटिटी म्हणजे काय, अशा वस्तू ज्या आपण सर्व मोजू शकतो, त्या सर्व वस्तू ज्या आपण मोजू शकतो त्याला आपण म्हणतो फिजिकल क्वांटिटी. अशा फिजिकल क्वांटिटीचे 3 टाइप्स आहेत. त्यातला पहिला टाइप आहे फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी, दुसरा आहे डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी, आणि तिसरा आहे सप्लिमेंटरी फिजिकल क्वांटिटी. फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी, डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी आणि सप्लिमेंटरी फिजिकल क्वांटिटीज. आता या सर्व काय आहेत ते आपण इन डिटेल्समध्ये पाहतोय. तेव्हा हेडिंग लावा फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी.
द फर्स्ट टाईप ऑफ फिजिकल क्वांटिटी, त्यातला पहिला टाईप घेतोय आपण. पहिला टाईप फर्स्ट फंडामेंटल फिजिकल क्वांटिटीज. आता फंडामेंटल म्हणजे काय हो? फंडामेंटल म्हणजे एकदम बेसिक, ज्या सुरुवातीच्या आहेत. म्हणजे आपण काय म्हणतो, मराठीमध्ये जशी मुळाक्षर आहेत, इंग्रजीमध्ये जसे अल्फाबेट्स आहेत, तसंच फिजिकल क्वांटिटीमध्ये जे बेसिक आहेत, जे मूळ आहेत, त्याला आपण म्हणतो फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी. आता फंडामेंटल फिजिकल क्वांटिटीची डेफिनेशन किंवा फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी म्हणजे काय बघा. द फिजिकल क्वांटिटीज which does not depend on any other physical quantity for their measurement. ओके, काय सांगितलं मी? फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी म्हणजे काय? द फिजिकल क्वांटिटीज विच डज नॉट डिपेंड ऑन एनी अदर फिजिकल क्वांटिटी फॉर देअर मेजरमेंट इज कॉल्ड द फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी. अशा फिजिकल क्वांटिटी ज्या त्यांच्या मेजरमेंटसाठी इतर कोणावरही अवलंबून नसतात, अशाला आपण म्हणतो फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी. आता याचं एक छोटंसं उदाहरण आपण काय सांगतो बघा. आपण लेंथ नेहमी कशी मोजतो? लेंथ आपण एकतर 5 सेंटीमीटर मोजू शकतो, किंवा 10 मीटर मोजू शकतो, किंवा 5 किलोमीटर मोजू शकतो. हेच 3 फक्त आपण लेंथसाठी वापरतो. हेच युनिट आपण लेंथ मोजण्यासाठी वापरतो का? कधी आपण असं लिहिलंय 5 सेंटीमीटर पर सेकंड लेंथ मोजण्यासाठी? नाही. म्हणजे या युनिटला दुसऱ्या युनिटची गरज नाही. याचं सेपरेट युनिट आहे, त्याला इतर कोणत्याही युनिटची गरज नाही. म्हणून लेंथ ही आपली कसली क्वांटिटी झाली? फंडामेंटल क्वांटिटी. दुसरा आपण सांगू शकतो मास आपण कशात मोजू शकतो? एकतर ग्रॅम, किलोग्रॅम, बरोबर आहे ना? मग याच्यासाठी कुठं तुम्हाला सेकंड लावायची गरज नाही किंवा सेंटीमीटर लावायची गरज नाही. सो फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी म्हणजे काय? द फिजिकल क्वांटिटीज विच डज नॉट डिपेंड ऑन एनी अदर फिजिकल क्वांटिटी फॉर देअर मेजरमेंट इज कॉल्ड फंडामेंटल फिजिकल क्वांटिटीज. आता अशा या चॅप्टरमध्ये आपल्याला किंवा या फंडामेंटल क्वांटिटीज 7 प्रकारच्या आहेत. मग 7 फंडामेंटल फिजिकल क्वांटिटीज कोणत्या ते आपण बघूयात. ओके, सो बघा. तर आपण पाहतोय 7 फंडामेंटल फिजिकल क्वांटिटीज कोणत्या. फिजिकल क्वांटिटीज काय सांगितले आपण? अशा क्वांटिटीज ज्या त्यांच्या मोजमापासाठी इतर कोणावरही अवलंबून नसतात. मग अशा 7 फंडामेंटल फिजिकल क्वांटिटीज आहेत. तर त्या कोणत्या आहेत? पहिली फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी आहे आपली लेंथ, दुसरी आहे मास, तिसरी टाइम, टेम्परेचर, त्यानंतर इलेक्ट्रिक करंट, लुमिनस इंटेन्सिटी अँड अमाऊंट ऑफ सबस्टन्स. या 7ही फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी तुमच्या मेमराईज राहणं खूप आवश्यक आहे, कारण याचाच उपयोग आपण पुढं डायमेन्शनसाठी करणार आहोत. सो फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी लेंथ, मास, टाइम, टेम्परेचर, इलेक्ट्रिक करंट, लुमिनस इंटेन्सिटी अँड अमाऊंट ऑफ सबस्टन्स. आता लेंथचं युनिट काय आहे? आपण घेणार आहे मीटर. जसे याचे भरपूर आहेत, सेंटीमीटर आहे, किलोमीटर आहे, पण आपण घेणार आहे सगळी SI युनिट. आता SI युनिट काय आहे ते आपल्याला पुढं कळेल. सो लेंथचं युनिट आपण घेणार आहे मीटर आणि त्याचा सिम्बॉल आहे स्मॉल एम. तुम्ही असं लिहू शकत नाही 20 मीटर किंवा असंही लिहू शकत नाही 20 मीटर. करेक्ट कोणतं आहे? 20 m. ओके, हे रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत. त्याच पद्धतीने आपण त्या फंडामेंटल क्वांटिटीसाठी सिम्बॉल वापरणार आहोत. ओके, हे महत्त्वाचं लक्षात ठेवा. सो लेंथचं युनिट आहे मीटर, त्याचं सिम्बॉल आहे स्मॉल m. मास आपण मोजू शकतो किलोग्रॅम, त्याचं सिम्बॉल kg. टाइम इन सेकंड, त्याचं S युनिट सिम्बॉल आहे. टेम्परेचर आपण कशात मोजू शकतो? इन केल्विन. म्हणजे आपण डिग्री सेंटीग्रेडमध्ये पण सांगतो, पण SI युनिटमध्ये आपण ते कशात यूज करणार आहे? केल्विन. त्याचं सिम्बॉल आहे K. इलेक्ट्रिक करंट सर्वांना माहिती आहे आणि तो आपण मोजतो ॲम्पियरमध्ये, त्याचं सिम्बॉल आहे कॅपिटल A. आता लुमिनस इंटेन्सिटी म्हणजे काय? इंटेन्सिटी म्हणजे आपण काय सांगतो? तीव्रता. आणि लुमिनस हा शब्द रिलेटेड आहे प्रकाश देणाऱ्या सोर्सच्या संदर्भातला. म्हणजे काय? आपण घेऊ शकतो सन, मून किंवा स्टार्स यांच्या प्रकाशाची तीव्रतेचा जो कन्सेप्ट आहे त्याला आपण म्हणतो लुमिनस इंटेन्सिटी. आणि ती प्रकाशाची तीव्रता आपण मोजू शकतो कॅन्डेलामध्ये आणि त्याचा सिम्बॉल आहे CD. त्यानंतर लास्ट आहे अमाऊंट ऑफ सबस्टन्स, म्हणजे एखाद्या वस्तूमध्ये
किती इन्ग्रेडियंट्स आहेत किंवा ती वस्तू कशापासून बनलेली आहे त्याला आपण म्हणतो अमाऊंट ऑफ सबस्टन्स, आणि त्याचं युनिट आहे मोल आणि सिम्बॉल आहे MOL. मग आता या सर्वांनाच मी का म्हटलं फंडामेंटल क्वांटिटी, एक छोटासा कन्सेप्ट 1 मिनिटात सांगतो बघा. लेंथ मोजण्यासाठी मला फक्त मीटर, सेंटीमीटर किंवा किलोमीटरचीच गरज आहे. मला किलोग्रॅमची गरज नाही, मला सेकंडची गरज नाही. त्याच पद्धतीनं मला टाईम मोजण्यासाठी एकतर सेकंडची गरज आहे किंवा मिनिटची गरज आहे किंवा आरची गरज आहे. मला या इतर उरलेल्या कोणाचीही गरज नाही. म्हणून या सर्वांना, हे इंडिपेंडेंट आहेत, यांचं स्वतःचं युनिट ठरलेलं आहे, ते इतर कोणावरही अवलंबून नाहीत. म्हणून या सातींना आपण म्हणतो फंडामेंटल फिजिकल क्वांटिटीज. लक्षात ठेवा, फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी लेंथ, मास, टाइम, टेम्परेचर, इलेक्ट्रिक करंट, लुमिनस इंटेन्सिटी अँड अमाऊंट ऑफ सबस्टन्स छापून घ्या. सो नेक्स्ट टाईप आहे आपल्या फिजिकल क्वांटिटीमधला डिराइव्ड क्वांटिटीज. आत्ताच आपण पाहिल्या फंडामेंटल क्वांटिटीज, आता आपण पाहणार आहोत डिराइव्ड क्वांटिटीज म्हणजे काय. बघा, डिराइव्ड क्वांटिटीज म्हणजे काय की अशा क्वांटिटीज ज्या त्यांच्या मोजमापासाठी फंडामेंटलवरती अवलंबून असतात. म्हणजेच काय, द फिजिकल क्वांटिटीज विच डिपेंड ऑन फंडामेंटल क्वांटिटीज फॉर देअर मेजरमेंट, that quantities is called derived quantities. and derived quantities किती आहेत, जशा फंडामेंटल्स आहेत तशा derived quantities खूप आहेत. many more derived quantities are available. मी काय सांगितले डेफिनेशन, the physical quantities which depend on fundamental quantities for their measurement is called derived quantities. अशा फिजिकल क्वांटिटी ज्या त्यांच्या मेजरमेंटसाठी कोणावरती अवलंबून असतात, फंडामेंटलवरती अवलंबून असतात, अशा क्वांटिटीजला आपण म्हणणार आहे डिराइव्ड क्वांटिटीज. आता म्हणजे काय सांगितलं बघा, म्हणजे काय बघा, सपोज दॅट आपण वेलॉसिटी घेतलं. वेलॉसिटीचा फॉर्म्युला आपण काय सांगतो, वेलॉसिटी इज डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. बरोबर आहे ना, डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. मग डिस्प्लेसमेंट म्हणजेच एक प्रकारची काय असू शकते, लेंथ. डिस्प्लेसमेंट कशात मोजतो आपण, मीटरमध्ये, आणि टाइम कशात मोजतो, सेकंडमध्ये. सो वेलॉसिटीची जे युनिट आहे ते काय झालं, मीटर पर सेकंड. किंवा आपण फोर्स घेतला, फोर्सचा फॉर्म्युला काय असतो, मास इंटू ॲक्सलरेशन. मास कशामध्ये मोजतो आपण, इन किलोग्रॅम. ॲक्सलरेशन कशात मोजतो आपण, मीटर पर सेकंड स्क्वेअर. परत ह्याला आपण न्यूटन हे याचा युनिट आला, हा भाग वेगळा. पण इथं जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं, फक्त एक लक्षात ठेवा, ज्या फिजिकल क्वांटिटीच्या युनिटमध्ये डिराइव्ड क्वांटिटी ओळखायच्या कशा, ज्या फिजिकल क्वांटिटीच्या युनिट्समध्ये मिक्सिंग आहे, भागिले गुणिले गुणाकार भागाकार जो आहे, मिक्सिंग आहे, जे मिक्सअप आहेत, अशा फिजिकल क्वांटिटी काय असणार आहेत, डिराइव्ड क्वांटिटीज. आणि त्या सर्व डिराइव्ड क्वांटिटी कशावरती अवलंबून असतात, फंडामेंटलवरती अवलंबून असतात. आणि याची सगळी आपण इन डिटेल्स आपण डायमेन्शन्समध्ये घेणार आहोत. फक्त आता इथं लक्षात ठेवा की डिराइव्ड क्वांटिटीज म्हणजे काय, द फिजिकल क्वांटिटीज विच डिपेंड ऑन, कोणावरती डिपेंड ऑन फंडामेंटल क्वांटिटीज फॉर देअर मेजरमेंट इज कॉल्ड द derived quantities, and the unit used for this is called the derived unit. Okay, and unit used for this is called. आणि आपण शेवटचा टाईप घेतोय फिजिकल क्वांटिटीज मधला. आतापर्यंत आपण घेतले फंडामेंटल, ज्या की 7 फंडामेंटल क्वांटिटीज आहेत. सेकंड आपण घेतलं डिराइव्ड क्वांटिटीज, म्हणजे ज्या फंडामेंटलवरती अवलंबून असतात. आणि शेवटचे आपण घेतोय फिजिकल क्वांटिटी, दॅट इज कॉल्ड द सप्लिमेंटरी फिजिकल क्वांटिटीज. आता सप्लिमेंटरी फिजिकल क्वांटिटीज किती आहेत, फक्त 2च आहेत. ओके, कोणत्या, पहिला आहे प्लेन अँगल आणि दुसरा आहे आपला सॉलिड अँगल. प्लेन अँगल अँड सॉलिड अँगल. आता प्लेन अँगल जो आहे तो आपण इथून मागच्या स्टँडर्ड्समध्ये पाहिलेला आहे. आता प्लेन अँगल म्हणजे काय, छोटासा कन्सेप्ट लक्षात ठेवा, इट इज द सबस्टेन्शन बिटवीन 2 लाईन्स. 2 लाईनमधलं जे सबस्टेन्शन असेल त्याला आपण काय म्हणतो, प्लेन अँगल. एकच लक्षात ठेवा, 2 लाईनमधला जो अँगल आहे, दॅट अँगल इज कॉल्ड द प्लेन अँगल. इट इज द अँगल सबस्टेंडेड बिटवीन द 2 लाईन्स इज कॉल्ड द प्लेन अँगल. ओके, आणि इट इज डिनोटेड बाय थीटा. ओके, इट इज डिनोटेड बाय थीटा. ओके, आणि इट इज डिनोटेड बाय ओमेगा. ओके, लक्षात ठेवा, प्लेन अँगल म्हणजे काय, इट इज द अँगल बिटवीन 2 लाईन. 2 लाईनमधला जो अँगल आहे त्याला आपण म्हणतो
प्लेन अँगल. आता या प्लेन अँगलचा जो फॉर्म्युला आहे तो पण आपण थोडका पाहूयात. सपोज दॅट दिस इज द सर्कल. ओके, दिस इज द सर्कल आणि मी असं एक काहीतरी काढलं अँगल आर, दिस इज द सेंटर पॉईंट. ओके, आणि दिस इज द अँगल. सपोज दॅट दिस इज द ए पोझिशन, दिस इज द बी पोझिशन, आणि या दोन्हींमधलं जे डिस्टन्स असेल किंवा ही जी लेंथ आहे ह्याला जर सपोज दॅट आपण एस म्हटलं, तर प्लेन अँगलचा जो फॉर्म्युला आहे, प्लेन अँगल आपण काय सांगितलं, इट इज द अँगल बिटवीन टू लाईन. दोन लाईनमधला जो अँगल आहे दॅट इज कॉल्ड द प्लेन अँगल. आणि या प्लेन अँगलचा जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला फक्त कसा करायचा बघा. प्लेन अँगलचा फॉर्म्युला कसा घेणार आहे आपण, याच्या समोरचा भाग, या समोरच्या भागाला आपण 10th मध्ये काय म्हणत होतो, आर्क ऑफ लेंथ. बघा, आर्क ऑफ लेंथ अपॉन रेडियस. प्लेन अँगलचा फॉर्म्युला आर्क ऑफ लेंथ. आर्क ऑफ लेंथ म्हणजे काय, या थिटाच्या समोरचा भाग, म्हणजे समोर काय आपल्या भाग यस, आणि डिवायडेड बाय रेडियस, दॅट इज द प्लेन अँगल. ओके, प्लेन अँगल म्हणजेच काय, आर्क ऑफ लेंथ अपॉन रेडियस. याच्या थिटाच्या समोरचा भाग घ्या, दॅट इज कॉल्ड आर्क ऑफ लेंथ. त्याला डिवाइड कशाने करायचं आपल्याला, रेडियसने. याचं युनिट आहे रेडियन. याचं युनिट काय आहे, रेडियन. आणि याचा सिम्बॉल आहे RAD. ओके, 10th मध्ये 11च्या मॅथमॅटिक्समध्ये सुद्धा आपल्याला यामध्ये खूप डिटेलवार माहिती आहे. युनिट्सचे आपण प्लेन अँगलचे युनिट काय सांगितलं, रेडियन, आणि त्याचा सिम्बॉल जो आहे त्याला काय सांगितलं आपण, RAD. ओके, नेक्स्ट आपण येणार आहोत सॉलिड अँगल. आता बघा नीट लक्ष द्या, सॉलिड अँगल म्हणजे काय. सॉलिड अँगल, सेकंड सॉलिड अँगल, आणि इट इज डिनोटेड बाय ओमेगा. ओके, इट इज डिनोटेड बाय आता ओमेगा. आता ह्यालाच आपण इलेक्ट्रिक करंटमध्ये काय म्हणू शकतो, रेझिस्टन्स इन ओहम. ओके, पण इथं आपण म्हणणार आहे ओमेगा. आता सॉलिड अँगल आपण काय सांगणार आहे. आता सॉलिड अँगल म्हणजे बघा, सॉलिड अँगल म्हणजे काय, जसं प्लेन अँगल आपण सांगितलं इट इज अँगल बिटवीन टू लाईन, तसाच सॉलिड अँगल हा कसा असतो, 3D टाईप, 3 डायमेन्शनल टाईप अँगल. 3 डायमेन्शनल टाईप ऑफ अँगल इज कॉल्ड सॉलिड अँगल. आता याचा जो आयडिया आहे किंवा याचं काय आहे ते कशा पद्धतीने आहे बघू आपण. सपोज दॅट आपण एक स्क्वेअर तयार केला असेल, सपोज दॅट इट इज अ स्क्वेअर, ABCD आपण त्याला नाव दिलं, आणि सपोज दॅट याला आपण इथून तुम्ही काय करताय, ऑब्झर्व करताय, हा तुमचा डोळा आहे असू द्यात. ओके, जर समजा तुम्ही A आणि B इकडे पाहिलं, तुम्हाला ह्या फक्त 2च लाईन दिसतील, बरोबर आहे का. मग आपण मागाशीच म्हटलं 2 लाईन मधला अँगल कोणता होतो, प्लेन अँगल. पण बघा 2 लाईन मधला अँगल काय झाला, प्लेन. पण सॉलिड अँगल म्हणजे काय, जर समजा तुम्ही या AD कडे लक्ष दिलं तर तुम्हाला प्लेन मिळेल, पण तुम्ही या चौकोनाला जर एकत्रितरित्या पाहत असाल तर C पासून पण एक लाईन तुमच्या डोळ्यावरती येईल आणि B पासून पण एक लाईन तुमच्या डोळ्यावरती येईल, बरोबर. मग तो जो काय अँगल असणार आहे दॅट अँगल इज कॉल्ड सॉलिड अँगल. फॉर एक्झाम्पल आपण जर घराच्या स्लॅबवरती पाहिलं एका पॉईंट ऑफ व्ह्यूने, तर सगळ्या लाईन्स तुमच्यापाशी येतात. त्या लाईनला किंवा त्या लाईनमुळे जो अँगल तयार होईल दॅट अँगल इज कॉल्ड सॉलिड अँगल. अजून एक एक्झाम्पल घेऊ. ओके, सपोज दॅट हा आपण कोण पाहिला. ओके, जर तुम्ही याला जर वरून ऑब्झर्व केलं तर एका पर्टिक्युलर पॉईंटवरती तुम्हाला या कोणाचे सगळे पॉईंट्स एका जागेवरती मिळेल दिसतील. मग हा जो पॉईंट असणार आहे किंवा तो जो अँगल असणार आहे त्याला आपण म्हणणार आहे सॉलिड अँगल. ओके, ठीक आहे. ओके, मग या सॉलिड अँगलचा जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला आपण घेतो चेंज इन एरिया अपॉन रेडियस स्क्वेअर. ओके, चेंज इन एरिया अपॉन रेडियस स्क्वेअर. आणि या सॉलिड अँगलचं युनिट आहे स्टे रेडियन. आणि या स्टे रेडियनचा सिम्बॉल आपण घेतो, या स्टे रेडियनचा सिम्बॉल आपण घेणार आहे ST रेडियन. ओके, थांबतो आपण.